नमस्कार मंडळी, स्वागत करते मी आपल्या कोकणी स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये। आजची रेसिपी आपण पाहणार आहोत ओला कोलिम। काही ठिकाणी याला जवळा म्हणूनही बोललं जातं। चला तर मग वळूया आपण आजच्या रेसिपीकडे। हा आहे ओला कोलिम। चांगला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो। त्यामधील खडे वगैरे सर्व काढून टाकलेले आहेत। आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत। त्यामध्ये आपण एक मोठा कांदा कापून परतून घेणार आहोत। त्यामध्ये आपण आता कढीपत्ता आणि कैरी टाकणार आहोत आणि व्यवस्थित सर्व परतून घ्यायचं आहे। आता त्यामध्ये आपण हळद आणि लाल मिरची पावडर टाकणार आहोत। लाल मिरची पावडर तुम्ही तुम्हाला जसं कमी जास्त तिखट हवं असेल त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला ओला कोलिम टाकणार आहोत। सर्व व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे। सर्व व्यवस्थित परतून झाले की आपण त्यामध्ये आता मीठ टाकणार आहोत। परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचे सर्व। आता आपण मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत। अशा प्रकारे आपला ओला कोलिम तयार झालेला आहे। आता आपण ही भाकरी सोबत किंवा चपाती सोबतही खाऊ शकतो। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। परत भेटूया आपण नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय।